नमस्कार, तुम्ही पाहता इंडियन टुडे स्किन न्यूज चॅनल. मी सागर ठाकरे. नमस्कार मॅडम. नमस्कार मॅडम. आपलं नाव काय? सौराणी हरिदास भोसले, सरपंच सरकार. ठीक आहे मॅडम, तुम्ही सरकुरिया गावचे सरपंच आहे. तर प्रामुख्याने सरकुरिया गावची लोकसंख्या किती आहे? 5384. ठीक आहे. तर सरकुरिया गावची लोकसंख्या 5394 आहे. या 5394 गावचे तुम्ही सरपंच आहे. तर सरपंच म्हणून प्रामुख्याने गावामध्ये विकासासाठी कशाप्रकारे काम केलं? विकासाबद्दल बोलायचं झालं तर जिल्हा परिषद शाळांना संगणक, इन्व्हर्टर, गॅस शेगड्या, अंगणवाडीतील मुलांना खेळणी, अशा प्रकारे म्हणजे बरेच साहित्य दिले आहे. आपल्या गावातील रस्ते कशा प्रकारचे? अंतर्गत रस्ते कशा प्रकारचे? अंतर्गत रस्ते आमच्या गावातील रस्ते काँक्रीटचे आहेत. भुयार म्हणजे गावातील गटर आहेत. ठीक आहे. तर मॅडम, तुम्ही गावामध्ये काम करत असताना सर्वसामान्यांशी कशा प्रकारे बघता? एखादी गोष्ट तुमच्याकडे सर्वसामान्य आली तर त्यावेळेस ग्रामसेवक तुम्ही त्यांना प्राधान्य देता का? सरपंच यायला तरी तुम्ही त्यांना प्राधान्य देऊन त्यांचं काम करता का? ठीक आहे. तर गावामध्ये सरपंच वेळ देतात का? वेळ देतात का? ठीक आहे. तर तुम्ही गावामध्ये काम करत असताना तुमच्या कालखंडामध्ये कोणत्या शासकीय नियमाचं उल्लंघन केलं का? नाही का? ठीक आहे. तर गावामध्ये तुम्ही काम करत असताना मॅडम गावाच्या काय मूलभूत गरजा असेल किंवा एखादी गोष्ट गावामध्ये करत असताना गावासाठी गोष्ट एखादी गोष्ट केलेली कोणती आहे तुम्ही मला सांगू इच्छिता? एखादी गावासाठी कुठली योजना आहे किंवा एखाद्या गावासाठी तुम्ही असं कोणत्या कुठल्या कोण निधी आहे जास्तीत जास्त गावासाठी आलेला आहे? आमच्या कालखंडात आमच्या गावचे त्यांचे काम गावासाठी आणि कुठली एखादी मूलभूत गोष्ट आहे जेणेकरून ती गावासाठी कमी पडते ते तुम्ही प्रशासनाला सांगा. आमच्या गावातील जे अंतर्गत रस्ते आहेत म्हणजे जे वाड्या वस्त्यावरचे जे रस्ते आहेत ते खूपच खराब झालेले आहेत. त्यामुळं शाळेतील मुलांना ठीक आहे मॅडम. यापुढे तुम्ही गावामध्ये कशा प्रकारे काम करा? चांगले धन्यवाद. Thank you.